सगळ्या पत्रकार मित्रांचं स्वागत। आज एका विशेष अशा उपक्रमाचं माहिती देण्यासाठी आपल्या सगळ्यांना आमंत्रित केलं आहे। माझ्यासोबत जिल्हा परिषद सिंधुदुर्गचे जिल्हा परिषद अध्यक्ष सन्माननीय प्रमोदजी कामत साहेब उपस्थित आहेत। त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस रणजितजी देसाई उपस्थित आहेत आणि ज्येष्ठ आमच्या भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष आणि जो कार्यक्रम मी आता सांगणार आहे त्या कार्यक्रमाचे जिल्ह्याचे संयोजक प्रसन्न उर्फ बाळू देसाई उपस्थित आहेत। आपणा सगळ्यांना माहिती आहे की एप्रिल महिना आला की आपण एका विशेष कार्यक्रमाची औत्सुकतेने वाट बघतो। सिंधुदुर्ग असेल, कोकण असेल किंवा महाराष्ट्र असेल, तर आपल्या सगळ्या कोकणचे राज्याचे नेते, माजी मुख्यमंत्री, भारतीय जनता पार्टीचे खासदार आणि सगळ्यांचं प्रेरणास्थान असलेले सन्माननीय राणे साहेबांचा एप्रिलमध्ये 10 तारीखला वाढदिवस असतो आणि संपूर्ण सिंधुदुर्गवासीच नव्हे, कुठला एक विशिष्ट पक्ष असं नव्हे, तर सिंधुदुर्गातली सगळी जनता, कोकणातली सगळी जनता, महाराष्ट्रातली जनता जी साहेबांची हितचिंतक आहे, जी साहेबांवर प्रेम करणारी आहे, जी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली समाजकारण राजकारणामध्ये आहे, तर ही सगळी मंडळी साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी कुठेतरी उपस्थित होतात, साहेबांचा आशीर्वाद घेतात, साहेबांना शुभेच्छा देतात। तर अशाच पद्धतीने दरवर्षी आपण वाढदिवस साजरे करतो, पण यंदाचं 2026 हे वर्ष विशेष आहे। त्याचं कारण असं आहे की साहेबांचा अमृत महोत्सवी वाढदिवस या दिवशी आहे, म्हणजे 75वा वाढदिवस आपण साजरा करतोय। तर हा वाढदिवस संपूर्ण महाराष्ट्रभर खरं तर एक उत्सव या स्वरूपामध्ये संपन्न होणार आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचं तर हा सगळा म्हणजे मूळ विषयच आहे। साहेब आपलेच हे असल्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातही विविध कार्यक्रमांनी हा वाढदिवस संपन्न होणार। या कार्यक्रमाचं एक वेगळं अंग आपण संसद कोकण समृद्धी महोत्सव, संसद कोकण समृद्धी महोत्सव 2026 अशा पद्धतीचा आपण एक क्रीडा महोत्सव संपूर्ण जिल्हाभर आयोजित करतोय आणि त्याची माहिती देण्यासाठी आज मी आपणा सगळ्यांना निमंत्रित या ठिकाणी केलेला आहे। तर हा महोत्सव राणे साहेबांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त आहे। संपूर्ण जिल्हाभर जिल्ह्यातले आपले 8 तालुके हे यजमान आहेत आणि 8 तालुक्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या क्रीडा स्पर्धा संपन्न होणार आहेत। कणकवली तालुक्यामध्ये बॅडमिंटन स्पर्धा ज्या जिल्हास्तरीय आहेत, काही त्यातला भाग राज्यस्तरीय आहे, अशा बॅडमिंटन स्पर्धा संपन्न होणार आहेत 5 तारीखला 5/4ला नगरपंचायत हॉल कणकवली। स्पर्धेचे प्रमुख आहेत सुरेंद्र कोदे आणि त्यामध्ये 15 वर्षाखालील एकेरी, महिला खुला एकेरी, 40 वर्षावरील डबल, पुरुष एकेरी, पुरुष दुहेरी अशा विविध स्पर्धा आहेत त्या सगळ्यामध्ये। आणि त्या स्पर्धेची बक्षिसं सुद्धा फार मोठी आहेत, ट्रॉफी आहे, स्मृतिचिन्ह आहेत, 5,000, 10,000, 6,000, 10,000 अशा विविध स्पर्धांसाठी वेगवेगळी बक्षिसं आहेत। त्याचा एक चार्ट आपल्याला देतो मी। वैभववाडी तालुक्यामध्ये कुस्तीच्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत, 10/4 साहेबांच्या वाढदिवसा दिवशीच आहेत। जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत। सुधीर नकाशे हे त्याचे प्रमुख आहेत आणि त्यामध्ये सुद्धा स्मृतिचिन्ह असेल, ट्रॉफीज असतील आणि विविध मोठ्या रकमेची बक्षिसं आहेत, गदा आहे। देवगड तालुक्यामध्ये 5 तारीखला सायक्लोथॉन स्पर्धा होणार आहे। सायक्लोथॉन संदीप साटम आणि राजा भुजबळ याचे प्रमुख आहेत। तर त्यामध्ये स्मॉल, मीडियम, लार्ज, एक्स्ट्रा लार्ज तर त्यामध्ये एक 100 मेडल आहेत सहभागी लोकांना। कुडाळ तालुक्यामध्ये ज्या स्पर्धा होणार आहेत त्यामध्ये आंतरराज्य बुद्धिबळ स्पर्धा आणि कॅरम स्पर्धा आहेत। 10 एप्रिलला गुलमोहर म्हणजे महालक्ष्मी हॉलमध्ये या संपन्न होतील। संजय वेंगुर्लेकर त्याचे प्रमुख आहेत आणि या स्पर्धांसाठी सुद्धा बुद्धिबळसाठी साधारणतः 35,000ची पारितोषिकं आहेत, कॅरमसाठी 18,500ची पारितोषिकं आहेत, ट्रॉफी, स्मृतिचिन्ह हे आहेच।
नंतर मालवण तालुक्यामध्ये बास्केटबॉलच्या डे नाईट स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. या स्पर्धा राज्यस्तरीय असतील. त्या स्पर्धेला धोंडी चिंदरकर हे स्पर्धेचे प्रमुख आहेत आणि त्यामध्ये बक्षिसं सुद्धा मोठी आहेत. प्रथम पारितोषिक 25,000 आहे, द्वितीय 10,000 आहे, तृतीय आणि चतुर्थ 5,000 आहे. सावंतवाडी तालुक्याने टेबल टेनिस स्पर्धांचं ह्या 10 तारीखला 10 आणि 11 डे नाईट आहे. सावंतवाडी तालुक्याने टेबल टेनिस स्पर्धेचं यजमानपद घेतलेलं आहे. 10 तारीखला नगर परिषदच्या पॅव्हिलियन हॉलमध्ये या स्पर्धा होतील. स्पर्धेचे प्रमुख तिथले आमचे मंडल अध्यक्ष सुधीर आडिवरेकर आहेत. यामध्ये सुद्धा 19 वर्षाखालील पुरुष, 19 वर्षाखालील महिला, पुरुष खुला, महिला खुला, इतर खुला अशा पद्धतीचं त्याचं वर्गीकरण आहे. 3,000, 5,000 अशी वेगवेगळ्या पद्धतीची त्यामध्ये पारितोषिक आहेत. वेंगुर्ला तालुक्याने व्हॉलीबॉलच्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. तर त्यासाठी प्रसन्न देसाई आणि प्रणव वांगणकर हे स्पर्धेचे प्रमुख असतील. त्यामध्ये सुद्धा 20,000, 10,000, 5,000 अशी मोठ्या रकमेची बक्षिसं आहेत. स्मृतिचिन्ह, ट्रॉफी वगैरे हे सगळं आहेच. आणि शेवटचा तालुका आहे दोडामार्ग. 11 आणि 12 11 आणि 12 2 दिवस, शनिवार रविवार म्हणून घेतलं. दोडामार्ग तालुक्याने कबड्डी स्पर्धेचं यजमानपद घेतलेलं आहे. कसंही दोडामार्गच्या जिल्हा परिषद शाळेच्या पटांगणामध्ये या स्पर्धा होतील. चेतन चव्हाण या स्पर्धेचं, चेतन चव्हाण, दिलखुलास देसाई आणि स्वप्नील गवस अशी 3 मंडळी आहेत. ह्या राज्यस्तरीय स्पर्धा आहेत. त्यामध्ये काही गोव्याचे संघ सुद्धा सहभागी होतील. तिथे सुद्धा 15,000 आणि 10,000 अशी 2 बक्षिसं या कुस्ती स्पर्धेला आहेत. कबड्डी स्पर्धेला आहेत. त्याची तारीख आहे रविवारच ना, 10 तारीखच. तर अशा प्रकारे 8 तालुक्यांमध्ये 8 वेगवेगळ्या पूर्ण ताकदीने आपण स्पर्धा घेणार आहोत. म्हणजे ज्या ज्या स्पर्धेमध्ये जे प्रकार असतात, महिला, पुरुष, दुहेरी, एकेरी, हे सगळ्या प्रकारांमध्ये या स्पर्धा होईल. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्याच क्रीडा स्पर्धकांना ह्या सगळ्या स्पर्धांमध्ये मैदानी स्पर्धा आहेत आणि काही कॅरम, बुद्धिबळ या इंडोर आहेत. तर यामध्ये सहभागी होता येईल. तर तुमच्या माध्यमातून आमचं आव्हान आहे की आम्ही तर वैयक्तिक संपर्क सगळ्यांना करतोच आहे, पण प्रेसच्या माध्यमातून आपण सगळ्यांना एक जाहीर आवाहन करावं की या सगळ्या खेळांमध्ये जी स्पर्धक मंडळी इच्छुक आहेत त्या सगळ्यांनी सहभाग घ्यावा आणि या स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पाडाव्यात. आणि राणेसाहेबांचा सुवर्ण महोत्सवी वाढदिवस या संसद कोकण समृद्धी महोत्सव 2026च्या निमित्ताने एक यादगार ठरावा अशा पद्धतीचं एक आवाहन तुमच्या सगळ्यांच्या मार्फत आपण करतो. सगळ्या स्पर्धांना विनामूल्य आहेत प्रवेश यातला. प्लस आपण सगळ्या स्पर्धकांना टी शर्ट आणि बाकी सगळ्या सुविधा जे काय असेल, चहा पाट नाश्ता हे सगळं आयोजकांतर्फे देण्यात येईल. जे स्पर्धा प्रमुख दिले आहेत ना त्याच्यानुसार तर तुम्हाला आम्ही हे एक पत्रक पण देतो, म्हणजे त्यांच्या नंबर सहित तुम्हाला त्याला बातमी करता येईल. मी फक्त सांगताना थोडंसं ब्रीफमध्ये सांगितलं, पण इकडे पण होणार आहे. हां, त्यातलं बक्षीस वितरण जे आहे ते 10 तारीखच्या पूर्वी ज्या स्पर्धा पार पडतील तर आमचा प्रयत्न असा राहील की राणेसाहेबांच्या वाढदिवसाचा मुख्य कार्यक्रम असेल तिथे प्रमुख अतिथींच्या ते थोडंसं नियोजन व्हायचं आहे. कार्यक्रम कधी, कुठे, संघ कसे पोचतील, वेळेचं मर्यादा, पण तसा प्रयत्न राहील. अदरवाईज मग त्या ठिकाणी चांगल्या मोठ्या कार्यक्रमामध्ये प्रमुख लोक जाऊन करतील. फक्त एक दुरुस्ती सांगतो की दोडामार्गचं आहे ना ते 8 परिषदेचे आमचे सन्माननीय अध्यक्ष प्रमोदजी कामत साहेब, आमच्या जिल्ह्याचे सरचिटणीस रणजितजी देसाई आणि आमचे ज्येष्ठ उपाध्यक्ष प्रसन्न उर्फ बाळू देसाई आहेत. आपणा सगळ्यांना माहीत आहे की आज एप्रिल महिना आता सुरू झाला आणि एप्रिल महिना हा भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांसाठी उत्साहाचा महिना असतो. त्याचं कारण असं आहे की दिनांक 6 एप्रिल रोजी भारतीय जनता पार्टीचा वर्धापन दिवस असतो.
6 एप्रिल 1980 साली भारतीय जनता पार्टीची स्थापना झाली आणि आता यावर्षी 46 वर्ष भारतीय जनता पार्टी आपल्या कारकिर्दीची 46 वर्ष पूर्ण करत आहे. आपल्या सगळ्यांना माहिती असेल की गेल्या 46 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीने संपूर्ण देश असेल, महाराष्ट्र असेल, याच्यामध्ये दैदिप्यमान अशी आपली घोडदौड कायम राखलेली आहे. 84 साली 2 खासदारांवरून सुरू झालेला भारतीय जनता पार्टीचा प्रवास आज सलग 3ऱ्या टर्मचं केंद्रीय राजकारण बघत आहे. आज देशामध्ये तर 3ऱ्या टर्मची सत्ता आहेच भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखालची एनडीएची, पण त्याबरोबर 19 राज्यांमध्ये भारतीय जनता पार्टी सत्तेत आहे. आता एक 4 राज्यामध्ये निवडणूक होऊ घातली आहे 9 तारीखला आणि मला असा विश्वास आहे की तिथेही भारतीय जनता पार्टीला अभूतपूर्व असं यश मिळेल. खरं तर ही राज्य भारतीय जनता पार्टी सत्तेत येण्याच्या दृष्टीने थोडीशी अवघड मानली जाणारी अशी आहेत, पण भारतीय जनता पार्टीचे त्या राज्यांमधले गेल्या काही दिवसातले प्रवेश बघितले, अभियानं बघितली, तर तिथे सुद्धा आम्हाला चांगलं यश मिळेल. तर अशा भारतीय जनता पार्टीचा 46वा वर्धापन दिन आपण मोठ्या धूमधडाक्यामध्ये देशभर संपन्न होतोय. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा हा उपक्रम विविध कार्यक्रमांनी हा वाढदिवस आपण विविध कार्यक्रमांनी संपन्न करणार आहोत. आमची जिल्हा, तालुका स्तरावरची, विभागीय स्तरावरची जी कार्यालय आहेत त्या सगळ्या कार्यालयांवर रोषणाई करावी आणि त्या दिवशी तिथे झेंडावंदन करावं. आमची 921 बूथ आहेत, त्या बूथवर सुद्धा त्या दिवशी झेंडावंदन होईल आणि समाजोपयोगी असणारे विविध उपक्रम त्या निमित्ताने संपन्न होतील. या सगळ्याचं नियोजन जिल्हा पातळीवर जोरात सुरू आहे. आमच्या जिल्ह्याचे सरचिटणीस महेश सारंग हे या वर्धापन दिनाचा जो कार्यक्रम आहे त्याचे जिल्ह्याचे संयोजक आहेत आणि त्यांनी आमचे 14 मंडळ आहेत, प्रत्येक 14 मंडळामध्ये बैठका घेऊन या सगळ्या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक बूथवर भारतीय जनता पार्टीचा दर्शनी ठिकाणी, मोक्याच्या ठिकाणी झेंडावंदन कार्यक्रम त्या दिवशी होईल. ऑफिसांमध्ये रांगोळी काढली जाईल, सजावट केली जाईल, रोषणाई केली जाईल. अशा पद्धतीने आपण साजरा करतोय आणि असा साजरा करताना भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळा उत्साह आहे. त्याचं कारण असं आहे की दिवसेंदिवस जसं जसं भारतीय जनता पार्टी वयाने पुढे पुढे जात आहे तसं या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी एक एक मुकाम आपला हासिल करत आहे, एक एक नवीन नवीन विषयापर्यंत पोहोचत आहे. कधी काळी जिल्ह्यामध्ये काही ठराविक पॉकेटमध्ये असणारी भारतीय जनता पार्टी आज आमच्या सगळ्यांचे नेते माननीय नारायणराव राणे साहेब, प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, पालकमंत्री आपले सन्माननीय नितेशजी राणे साहेब, प्रमोदजी जठार असतील, अतुलजी काळसेकर असतील, अजितराव गोपटे असतील, या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळी मंडळी, माझे सगळे सहकारी आपण निवडणुका सगळ्या लागोपाठ जिंकतोय. जी बकेट लिस्ट म्हणतो आपण, त्या बकेट लिस्टमध्ये ज्या ज्या गोष्टी होत्या त्या ह्या वर्षापर्यंत आपण पूर्ण करत आलोय. आपलं तुम्हाला सगळ्यांना माहित असेल की बकेट लिस्ट पिक्चर आलेला आणि त्यामध्ये ज्या काही आपल्या इच्छित गोष्टी असतात, तर त्या बकेट लिस्टमधलं पहिलं होतं की भारतीय जनता पार्टीचा खासदार या मतदारसंघाला मिळावा. 2024 साली सन्मान्य राणेसाहेबांच्या रूपाने भारतीय जनता पार्टीचा कमळ निशाणीवरचा खासदार या मतदारसंघाला मिळाला. आमची बकेट लिस्टमधली एक विश पूर्ण झाली. त्यानंतर विधानसभा सुद्धा आपण महायुतीमध्ये लढलो आणि या तिन्ही जागा महायुतीच्या आल्या. या जिल्ह्यातला आमदार असलेला पालकमंत्री किंवा भारतीय जनता पार्टीचा पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब असतील किंवा आता आपल्या जिल्ह्यातलेच आमदार असलेले नितेशजी राणे असतील, भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर निवडून आलेला पालकमंत्री आपल्या जिल्ह्याला लाभला. ही सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीने महत्त्वाची गोष्ट आहे.
कमळ निशाणीवर म्हणजे विधान परिषद ह्या आपल्या नेतृत्वाखाली पदवीधर असेल, शिक्षक मतदारसंघ असेल, ती निशाणीवर नसते. तर हे सुद्धा आपण जिंकले. नगरपालिकांमध्ये आपण जास्तीत जास्त ठिकाणी नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीच्या कमळ निशाणीवर निवडून आलेला नगराध्यक्ष बसवण्याचं आपलं स्वप्न साकार झालं. जिल्हा परिषदला प्रमोदजी कामत साहेबांच्या रूपाने 50 पैकी आपण 27 जागा जिंकल्या. आणि जरी युतीत असलो तरी सुद्धा भारतीय जनता पार्टी पूर्ण बहुमताच्या बाहेर आहे. इतकं चांगलं यश भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या मेहनतीतून आपल्याला मिळालं. आणि कमळ निशाणीवरचा जिल्हा परिषद अध्यक्ष आपल्याला लाभला. ही सुद्धा आमची एक विश होती, ती पूर्ण झाली. अनेक पंचायत समितींवर भारतीय जनता पार्टीच्या कमळ निशाणीवर निवडून आलेले सभापती, उपसभापती विराजमान झालेत. तर अशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीच्या स्थापनेपासूनच्या सगळ्या अध्यक्ष असतील, कार्यकर्ते असतील, त्या सगळ्यांनी जी जी काही स्वप्न पाहिलेली ती आमचे हे मगाशी मी ज्यांचा उल्लेख केला ते राणेसाहेब, चव्हाणसाहेब, नितेशजी राणेसाहेब आणि बाकी सगळी मंडळी, या सगळ्यांच्या प्रयत्नातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली माझ्या सगळ्या सहकार्यांनी, सगळ्या कार्यकर्त्यांनी, भारतीय जनता पार्टीच्या हितचिंतकांनी हे सगळं पूर्ण केलेलं आहे. त्यामुळे यावर्षीचा वर्धापन दिन आमच्या दृष्टीने विशेष आहे आणि तो तितक्याच उत्साहामध्ये, तितक्याच आनंदामध्ये भारतीय जनता पार्टी साजरी करणार आहे. धन्यवाद. संघात होणारी जी आंदोलनं आहेत, अशोक खरातच्या सोबत फोटो व्हायरल झाल्यानंतर त्याला पैसा पुरवला जातो आणि त्याच्यामागे विशाल नेतृत्व असल्यासारखं असल्याचा आरोप केला. त्याच्यावर तुमची प्रतिक्रिया काय? नाही, असं मला वाटत नाही की या सगळ्या विषयाला खरा त्यांचं त्या कुठल्या तरी विषयाची पार्श्वभूमी आहे. विरोधी पक्ष आहे, ते आपलं काम करत आहे, पण त्याला कुठल्या नेत्याचा, कोणाचा पाठिंबा असेल तर विशेष काय आपल्याला त्या विषयामध्ये काय, कुठल्या विषयामध्ये नाही. कसं आहे की पक्षाच्या ज्या कार्यकर्त्याने पक्षाचं त्यावेळी ऐकलं नाही किंवा पक्षाने जे काय सांगितलेल्या गोष्टीचं पालन केलं नाही, पक्ष शिस्त पाळली नाही, त्यांच्यावर भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी तात्काळ कार्यवाही केलेली आहे. त्यानंतर ते कोण त्यापैकी निवडून आले असतील, कोण हरले असतील, त्याचा काय विचार करण्याचा फारसा भारतीय जनता पार्टीने तो विषय अजेंड्यावर घेतलेला नाही. आणि ज्यावेळी असं काही निलंबन वगैरे सगळ्या ज्या गोष्टी असतात, आता तुमच्या ह्याच्यात आहे, माहितीत आहे की काही निलंबन, तर पक्षाचं प्रदेश नेतृत्व असतं किंवा जिल्हा स्तराची कोर कमिटी असते, ती याच्यावर यथावकाश गरज वाटली या सगळ्या गोष्टीचा त्याच्यावर निर्णय घेतील. जिल्हाध्यक्ष हा जरी नेतृत्व करत असला तरी भारतीय जनता पार्टीची कार्यप्रणाली अशी आहे की कोर टीमने त्या सगळ्या विषयामध्ये विचार करावा. त्यामुळे अशा पद्धतीचा कुठलाही विचार अजूनपर्यंत तरी झालेला नाही, अशा पद्धतीची कुठली चर्चा अजूनपर्यंत झालेली नाही. ज्यावेळी हा विषय कधी चर्चेला येईल तेव्हा आम्ही जिल्ह्यातली प्रमुख मंडळी जे आहोत ती ठरवू, त्या बाबतीत वरच्यांचं मार्गदर्शन घेऊ. भारतीय जनता पार्टीच्या निशाणीवर जी लोक निवडून आली तितकीच लोक भारतीय जनता पार्टीचे आहेत असं आता तरी आपण समजलं. भारतीय जनता पार्टीचा आदेश ज्यांनी पाळला नाही त्यांना कट्टर म्हणणं भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीने आमच्या ह्याच्यात बसत नाही कार्यप्रणालीमध्ये. बरोबर ना साहेब?